सुरण म्हटलं की फारसं कोणाला आवडत नाही आणि त्यात घरातली छोटी मुलं तर अजिबातच ते खात नाहीत. त्यामुळे तुम्ही आज या पद्धतीने सुरणाचे काप बनवायला शिका. हे बघा, आम्ही बनवलेले आहेत आज सुरणाचे तळलेले काप. एकदम चविष्ट लागतात. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतील. त्यामुळे तुम्ही एकदा तुमच्याकडे नक्की ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि सुवर्णात रेसिपी मराठीमध्ये सामील व्हा. चला तर मग आपण पाहूयात. कसे आहात बाळांनो? आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आले आहे. सुरणाचे काप. सुरणाची भाजी तर आपण रोज खातोच, पण म्हटलं आज काहीतरी नवीन करूया म्हणून सुरणाचे काप बघूयात कसे कुरकुरीत सुरणाचे काप बनवूया. या तर मग हे बघा, मी सुरुवात करते. ते सुरणाचे काप मी करून घेतले आहे. सुरण स्वच्छ धुवून चिरून घेतले, त्याची कापं करून. हे बघा अशी. इथे त्याला लावायसाठी हे पीठ घेतलं आहे तांदळाचं. थोडासा रवा तळताना लावायचं आहे आणि हे लाल तिखट, मीठ आणि हळद घेतलं आहे. हे बघा सगळं एका डिशमध्ये घेतलं आहे. हे चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे इथे. हे बघा, आता ते मी चिंचेचा कोळ कापांना लावणार आहे असं. हे बघा, लावून घ्यायचं. मीठ घालते. मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा पोळ आणि मीठ लावलेला आहे. आता त्याच्यात लाल तिखट घालते. मालवणी मसाला आहे हा. तुम्ही लाल तिखट साधं घालू शकता. माझ्याकडे हा मालवणी मसाला आहे म्हणून मी घालते. तिखट आपल्या चवीनुसार किती लागतं त्याप्रमाणे घालायचं तिखट आणि हळद. हे बघा, आता मिक्स करूया. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला सगळीकडे लागायला पाहिजे कापांना. बघू शकता आपण. थोडा मसाला घालते अजून. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. बघा, आता मी तवा गरम करायला ठेवला आहे. तेल घेऊयात. बघा, तेल घालते. आता ही जी आपण कापं आहेत मिक्स करून हे करून ठेवली आहेत ना, मॅरिनेट करून ठेवली आहे हळद मीठ मसाला लावून. तेल गरम झालेलं आहे. आता ही कापं आपण ह्याच्यात गोळवायची अशी पिठामध्ये. पीठ आणि तांदळाचं पीठ आणि रवा आहे बघा. व्यवस्थित मिक्स करून लावून घ्यायचं आहे. असं एक एक सोडायचं आहे काप येतात तेलामध्ये. असं गोळवायचं पिठात. बघा, व्यवस्थित असं तव्यावर लावायचे आहेत. सगळीकडून लागायला पाहिजे त्याला पीठ. बघा, तुम्ही पण अशी कापं करून बघा, आवडतील तुम्हाला पण. बाळांनो, हे बघा अशी लावायची आहेत कापं तव्यावर. ही कापं विशेष म्हणजे आमच्या घरात सगळ्यांना आवडतात. माझ्या मुलाला फारच आवडतात आणि जेवणाबरोबर 2 घास जास्त जातात. म्हणजे दुसरा काहीतरी पदार्थ असला तर. विशेष हा कुरकुरीत मस्त तिखट असा आहे ना, जास्त तिखट पण नाही आहे, पण चवीला चांगला लागतो. जरा वेगळं काहीतरी. बघा, तुम्ही कधीतरी ट्राय करून या माझ्याकडे खायला. आपण पलटी मारूयात. बघूया झाले का एका साईडने. हे बघा, एका साईडने झालेले आहेत काय. ते पलटी मारून घेऊया सगळं एक एक करून. बघा, असे एक एक करून पलटी मारायचे सगळे. एका साईडने चांगले शेकले गेलेले आहेत. काय सुंदर मस्त झालेले आहेत तळून आणि वासही छान सुटला आहे. एकदम खुसखुशीत झालेले आहेत बघा. या खायला. पूर्ण घरात घमघमाट सुटलेला आहे या सुरणाच्या कापांचा. अतिशय उत्तम अशा प्रतीचा सुगंध, असा वास येतो आहे पूर्ण घरामध्ये. खूप टेस्टी झालेले आहेत. मला वाटतं खूप कमी वेळामध्ये होतात ते सुरणाचे काप. त्यामुळे तुम्हीसुद्धा तुमच्याकडे एकदा नक्की बनवा. त्याचबरोबर याचे आरोग्यासाठी असंख्य फायदे आहेत. आता बघा, सांगायचं झालं तर याचे डायबिटीज रुग्णांसाठी हे चांगलं आहे. ह्याच्यातून ओमेगा 3 देखील मिळतं है ना. त्यामुळे आपल्याला खूप जास्त चांगलं आहे आपल्या शरीरासाठी. तुम्ही एकदा तुमच्याकडे नक्की बनवून बघा. आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. आपण पुन्हा भेटूयातच. तोपर्यंत काळजी घ्या.